जॉईंट पेन्स अगदी लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच येतात. मेंदूची हालचाल जास्त होते आणि शरीराची हालचाल कमी होते. तर गुडघे झिजणे, मणके झिजणे हे अगदी कॉमन झालेलं आहे. ॲक्च्युली होमिओपॅथी ही कमीत कमी मात्रेवरतीच काम करते. असं सर्वार्थानं ते विष नाही, तर ते औषधच असतं. नॅचरल व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी आपल्याला उन्हात जाणं सुद्धा फार आवश्यक आहे. अति काम आणि काहीच काम नाही, ह्या दोन गोष्टी टाळल्या पाहिजेत. नमस्कार आणि योकार आरोग्य मंत्र या कार्यावळीत तुमका परत एकदा स्वागत. आणि आमच्या बरोबर असा दोतोर सरनोबत होलिस्टिक हेल्थ केअर अँड होमिओपॅथिक रिसर्च सेंटर आणि लुशास कॉस्मेटॉलॉजीची डॉक्टर सोनाली सरनोबत. डॉक्टर, वेलकम टू द शो. नमस्ते. पहिल्या एपिसोडान आम्ही डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम बद्दल उलयले आणि बरेच रिस्पॉन्स आयलो आमकां, बरेच कॉल आयले, बरेच आमकां क्वेरीज सुद्धा आयले. ते आम्ही पर्सनली दोतोरा कडेन उलयतले आणि तुमच्या पर्यंत पावयतले. बट आता जो दुसरो विषय जो घेता आम्ही तो असा जॉईंट पेन्स. आता हे जॉईंट पेन म्हटल्यार नी प्रॉब्लेम आणि कसले वेगवेगळे प्रॉब्लेम आसता हेचेर चड जाणून घेवपाक, म्हाकाय चड व्हडलेशें खबर ना. सो वी विल टॉक विथ डॉक्टर आणि हाचेर चड जाणून घेऊया. दोतोर, जॉईंट पेन म्हटलं की आपल्याला नीचा इज समथिंग दॅट वी नो. ऑब्वियसली देर आर जॉईंट्स विद इन द बोन्स इज वेअर इज द प्रॉब्लेम. वेगवेगळे जे जॉईंट प्रॉब्लेम्स आहेत, आपण एक जर जिस्ट मध्ये जर सांगितलं तर काय असेल? आता सध्याचं जग असं आहे की जॉईंट पेन्स अगदी लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच येतात. कोणी आता पेशंट आलं की हे दुखतं, ते दुखतं, मान दुखते, पाय दुखते, गुडघा दुखतो, खांदा दुखतो. ह्या सगळ्या दुखण्यांच्या मध्ये जॉईंट पेन्सचं एक मोठी विभागणी केलेली आहे. पहिली जी जॉईंट पेनचं टाईप आपण म्हणू तो आहे आमवात. आमवात म्हणजे त्याच्यामध्ये आला रुमॅटॉइड आर्थरायटिस. तर रुमॅटॉइड आर्थरायटिस हा जो आहे हा ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे. म्हणजे तुमच्या शरीरातच तो सुरू होतो, त्याला कुठले बाहेरचे फॅक्टर नसतात आणि तुमच्या शरीरातल्या पेशीच त्या तयार करतात. तर स्वतःच्या पेशी स्वतःच्याच पेशीला जेव्हा मारक ठरतात तेव्हा ऑटो इम्युन असं म्हणतात त्याला. तर हा जो आजार आहे हा अनुवंशिक असू शकतो. इट कॅन बी हेरिडिटरी आणि ते माणसाला इतकं दुर्धर करून टाकतात की त्याच्यामध्ये रोजची हालचाल सुद्धा दुरापास्त होते. द सेकंड इज द अँकायलोजिंग स्पॉन्डिलोसिस. म्हणजे ह्याच्यामध्ये मणक्यांचा ऱ्हास व्हायला लागतो आणि त्याच्यामधनं एक त्यातला संधिवात तयार होतो, त्याला अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस असं म्हणतात. तिसरा आहे जुवेनाईल आर्थरायटिस. म्हणजे लहान मुलांच्या मध्ये तो साधारण 18व्या वर्षापर्यंत हा एक संधिवात येऊ शकतो. त्याला काही कारण असं नसतं. तर कधी कधी एक अँटीजन असतं HLA-27, त्या अँटीजनमुळं हा त्रास होऊ शकतो. अँकायलोजिंग स्पॉन्डिलोसिस सुद्धा त्यानंच होऊ शकतो. त्याशिवाय आला ऑस्टिओआर्थरायटिस. म्हणजे आजकाल हाडं झिजण्याचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की महिलांच्या मध्ये, विशेषतः स्त्रियांच्या मध्ये एका विशिष्ट वयानंतर हाडं झिजायला लागतात. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या आहारांना पुरेसं कॅल्शियम मिळत नसावं, सूर्यप्रकाशातलं D3 मिळत नसावं, त्यामुळं सुद्धा. तर गुडघे झिजणे, मणके झिजणे हे अगदी कॉमन झालेलं आहे. अगदी मला वाटते कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलीसुद्धा कधी कधी आजकाल कंबर दुखते, मान दुखते असं म्हणतात. तर ह्या अशा सगळ्या जॉईंट पेन्सची सुरुवात आजकाल अगदी लहान वयामध्ये होत आहे. मी तुम्हाला ना एक ऑफ द सिक्वेन्स क्वेश्चन विचारतो की हे जॉईंट प्रॉब्लेम्स आणि विथ रिस्पेक्ट टू आमची आता लाईफस्टाईल, जे आपण मोबाईल म्हणू, जे आपण बघताना खाली बघतो किंवा आता झोपून वगैरे आपण चॅट वगैरे करतो, आता किंवा टीव्ही बघणे इज समथिंग दॅट हॅज हॅपन्ड, दिस फिनॉमिना हॅज हॅपन्ड फॉर द लास्ट 20 years. आता कम्फर्टमध्ये हे सगळं जे आपण करतो, इज इट वन ऑफ द रिझन्स फॉर दिस जॉईंट? ऑफकोर्स इट इज. मानेच्या मणक्यांचे जे विकार आहेत ते एकतर स्पॉन्डिलोसिसमुळे होतातच, झिजल्यामुळे तर होतातच. पण कारण असं आहे की जेव्हा आपण मोबाईल बघतो, असं बसून जेव्हा आपण मोबाईल बघतो तेव्हा जवळजवळ डोक्यावरती 5 किलो वजन ठेवल्याप्रमाणे मानेवरती भार पडत असतो. तर ते मणके त्यानं झिजतात. मणक्यांच्या मधनं, प्रत्येक मणक्यांमधनं 2 अशा चेतनवाहिन्या निघालेल्या असतात ज्या आपल्या शरीराला मानेपासून ते पायापर्यंत सप्लाय करत असतात. तर त्या मणक्यांच्या मधनं निघालेल्या ह्या चेतनवाहिन्यांवरती प्रेशर जेव्हा येतं तेव्हा ह्या पेन्स जास्त होतात. त्याला न्यूरोलॉजिकल पेन्स असं म्हणतात. आणि जे सांध्यांमध्ये पेन्स असतात त्याला आपण आर्थरायटिक पेन असं म्हणतो. बट इज इट समवेअर रिलेटेड टू डीएनए? म्हणजे तुम्ही म्हणालात की लहान मुलांना पण होतं. इज इट समथिंग रिलेटेड टू डीएनए? येस, इट इज. इफ एट ऑल इट इज जेनेटिकली देअर विथ आवर फॅमिली, इट इज ट्रान्सफर्ड. And if at all it is transferred, does it get worse with every generation? जे अनुवंशिक म्हणजे जे जेनेटिक आलेलं असतात आजार जे असतात
ते प्रत्येक पिढीमध्ये ते आपले आपले गुणधर्म दाखवत राहतात. तर ज्या पिढीमध्ये जास्त होतात त्या पिढीचा एकतर व्यायाम कमी असतो किंवा आहारामधनं जे मिळायचे असतात घटक ते कमी असतात आणि त्याच्यामुळे तो जास्त होतो. त्याशिवाय आपली लाईफस्टाईल म्हणजे अजिबात व्यायाम न करणं, एका ठिकाणी बसून राहणं, फॅटी फूड सारखं खात राहणं, मोबाईलचा वापर जास्त करणं, याच्यामुळे जी आपली जी शरीराला चलनवलन व्हायला पाहिजे ते खूप कमी व्हायला लागले. ओके. अजून एक गोष्ट, आपण ट्रीटमेंटकडे जायच्या अगोदर आपण टीव्हीवर किंवा जनरली बघतो की कॅल्शियम टॅबलेट्स खा किंवा यू हॅव दोज टॅबलेट्स ऑर पावडर. हाऊ एफिशियंट आर दिस कॅल्शियम टॅबलेट्स इफ देर इज अ प्रॉब्लेम? येस, कॅल्शियमचं सप्लिमेंटेशन दिलं जातं. कॅल्शियम विथ युजली व्हिटॅमिन D3 दिलं जातं की जेव्हा तुमचे सांधे झिजायला लागतात किंवा त्या सांध्यांमध्ये जरा कुरकुर व्हायला लागते त्यावेळेला. तर कसं आहे, तुमच्या शरीराची हालचालच नसेल आणि तुम्ही हे वरून कॅल्शियम जर का घेत असाल तर शरीराच्या हालचालीमधनं काय होतं की ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्स जे असतात ते आपल्या हाडांमध्ये ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह ती जी रिॲक्शन व्हायला पाहिजे, एक इलेक्ट्रिसिटी जी फ्लो व्हायला पाहिजे शरीरामध्ये, ती जर झाली नाही तर हे कॅल्शियमचे आयन जे आहेत ते हाडांमध्ये जातच नाहीत. ते बाहेरच्या बाहेरच तसेच किडनीमधनं बाहेर जातात. ते स्टोअरच होत नाहीत. तर त्याच्यासाठी शरीराची हालचाल होणं हे फार महत्त्वाचं आहे आणि आपण सध्या तीच बंद केलेली आहे. आपली फक्त मेंदूची हालचाल जास्त होते आणि शरीराची हालचाल कमी होते. बरं, कमिंग टू युअर प्रोफेशन नाव, मला एक सांगा, आपण बरेचदा जॉईंट प्रॉब्लेम झालं किंवा हाडांचा काही प्रॉब्लेम झाला, वी ऑलवेज रिफर टू ए ॲलोपॅथी. हाऊ इज होमिओपॅथी एफिशियंट इन दिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम? ॲलोपॅथीमध्ये कसं आहे की पहिल्यांदा माणसाला जेव्हा जॉईंट पेन्स होतात, सांधे दुखायला लागतात, तेव्हा पहिला माणूस काय करतो तर पेन किलर्स घेतो की ती कळ कमी व्हावी, तिथला दाह कमी व्हावा, सूज कमी व्हावा ह्या दृष्टीनं. पेन किलर्स घेऊन तो तात्पुरता थांबतो, त्रास जो आहे तो तात्पुरता कमी येतो. पण त्या पेन किलरचा, पेन रिलिव्हरचा त्या अवधी संपला की पुन्हा दुखणं चालू होतं. असे पेन किलर्स तुम्ही घेणार किती वर्ष किंवा किती महिने किंवा किती दिवस? तर ते कुठंतरी थांबवलं पाहिजे, नाही तर त्याचा किडनीवरती आणि लिव्हरवरती परिणाम व्हायला सुरू होतो. आणि असं ॲलोपॅथिक डॉक्टरच सांगतात की जास्त पेन किलर्स घेऊ नका, त्यानं तुमच्या किडनीवरती आणि लिव्हरवरती त्याचा साईड इफेक्ट होतो म्हणून. तर होमिओपॅथी हे असं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये हे अनुवंशिक जरी आजार असले तरी त्याचं निराकरण पूर्णतः पॉसिबल आहे आणि त्याच्यासाठी योग्य निदान करणं, योग्य औषध देणं आणि ते औषध योग्य डोसमध्ये, योग्य वेळी, योग्य कालावधीसाठी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग त्याला आपण पोसॉलॉजी म्हणतो, ज्याच्यामध्ये डोसेजेस ठरवले जातात. त्यानंतर योग्य कालावधीसाठी पेशंटनं तेवढं पेशन्स ठेवून घेणं. पेशंट असं का म्हटलं तर त्याला पेशन्स पाहिजेत म्हणून. तर हे ठेवणं हे फार गरजेचं आहे. आणि होमिओपॅथिक डॉक्टर्स जेव्हा टोटॅलिटी ऑफ सिम्पटम्स काढतात आणि त्याच्यातनं सिमिलिमम घेतात, म्हणजे हे समसमान चिकित्सा असते की तुमच्या शरीरामध्ये विष आहे तर तेच विष पोटंटाईज करून, म्हणजे त्याच्यावरती एक प्रक्रिया करून ते पुन्हा तुम्हाला तेवढ्याच कालावधीसाठी दिलं जातं जेणेकरून त्याचा जो टॉक्सिक इफेक्ट काढून टाकावा. ते असं सर्वार्थानं ते विष नाही तर ते औषधच असतं. तर ते औषध तुम्हाला कसं लागू पडेल हे तुम्हाला त्या डोसेजेसमधनं सांगितलं जातं आणि त्यानं हा आजार जे आर्थरायटिस अनुवंशिक आहे ते सुद्धा पूर्ण जाण्यासाठी आपल्याला अगदी व्यवस्थित त्यातनं एक पूर्ण विराम मिळू शकतो. ओके. बरेच ज्यांना होमिओपॅथी ट्रीटमेंट माहीत नाही, इट इज युजली तुमचे ट्रीटमेंट असतात व्हेरी स्मॉल टॅबलेट्स, त्याच्यावर तुम्ही ते वॉट एव्हर ते प्रक्रिया करून ते यू डोज दोज मेडिसिन्स. बरेचदा असं होतं की जो घेणारा आहे, आणि तुम्ही लास्ट एपिसोडमध्ये पण म्हणालात की लोक आपले ट्रीटमेंट कम्प्लीट करत नाही, तर का इज बिकॉज त्याचं सिक्वेन्स असतं की सकाळ, संध्याकाळ, दुपार, त्याच्यात ते 3 किंवा 4 मेडिसिन्स घ्यावे लागतात. फॉर पीपल लाईक ज्यांना यूज टू आहे की आपण एक टॅबलेट घेतली सकाळी किंवा संध्याकाळी, यूज टू अ व्हेरी डिफरंट काइंड ऑफ ट्रीटमेंट. असे काही केसेस आलेत का तुम्हाला की दोतोर म्हाका हे आवडना, हे म्हाका जमाना, हे ते आय डोंट नो हाऊ टू डू इट, अशा केसेस आल्यात काय जस्ट ऑफ द रेकॉर्ड? अशा केसेस येतात आणि त्याच्यावरती आधी पहिल्यांदा कसं असायचं की 4 वेळा औषध घ्या, 5 वेळा औषध घ्या असं असायचं. पण त्याच्यावरती आम्ही रिसर्च करून त्यातनं आम्ही पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन नावाची एक पद्धत शोधून काढलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचा आजार जो आहे तो कमीत कमी डोसमध्ये आणि कमीत कमी मात्रेमध्ये, ॲक्च्युली होमिओपॅथी ही कमीत कमी मात्रेवरतीच काम करते. नॅनो टेक्नॉलॉजी जे आपण आता सध्या ऐकतो ते पूर्वीपासनं, म्हणजे 2-3 शतकाच्या पूर्वीपासनं ही होमिओपॅथीमध्ये अंमलात आणलेली आहे. तर त्यासाठी आम्ही फक्त सकाळ संध्याकाळ 2 वेळ घ्यायचे डोस
सुरू केले, म्हणजे सकाळी नाश्त्याच्या आधी आणि रात्री जेवणाच्या आधी अशी. आणि ह्याला पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन नाव का दिलं, तर कसं आहे की काही लक्षण समूह जे असतात, आता आर्थरायटिस म्हटलं की जॉईंट पेन्स, त्याच्याबरोबर थडी कणकण येणं, सांधा सुजणं, दुखणं, हे सगळे सिम्पटम्स, आपण त्या सगळे सिम्पटम्स सगळी मोठी हिस्ट्री विचारायची आवश्यकता नाही, जे काय झालंय ते पाहून त्याचं सार आपण घेऊ शकतो. म्हणजे पूर्वीची ट्रेडिशनल मेथड जी होती त्याच्यावरती आम्ही खूपसे शॉर्टकट्स काढलेले आहेत आणि विचार द करेक्ट कट्स ॲक्च्युली. म्हणजे त्याच्यामध्ये फापट पसारा सगळा टाळून थोडक्या प्रमाणात हिस्ट्री घेऊन, थोडक्या प्रमाणात ट्रीटमेंट देऊन पेशंट लवकरात लवकर कसा बरा करेल याच्याकडे आम्ही त्याला पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन, होमिओपॅथिक प्रिस्क्रिप्शन असं आम्ही म्हणतो. आणि ती पद्धत आम्ही सगळ्या पेशंटवरती अवलंबून आणलेली आहे आणि पीपल आर रिस्पॉन्डिंग व्हेरी वेल टू दॅट, की लवकर आजार बरा होतो, कमी कालावधीत होतो आणि कमीत कमी औषधात होतो. दॅट इज द रिझन डॉक्टर सोनाली सरदेसाई आमच्या बरोबर बसल्या. बिकॉज होमिओपॅथी जरी म्हटले देर आर एन नंबर ऑफ डॉक्टर्स, बट म्हाका दिसता तांची काम करपाची पद्दत जी आसा ती खूप वेगळी आसा. बेळगावीन तर ती खूप फामाद आसा. बाकीच्या जे बाकीचे स्टेट्स आसा लागोन थंयच्यानूच तांकां बरोचसो रिस्पॉन्स मेळटा. आनी ऑब्वियसली आतां तर ती गोंया येतात, भेट दितात. तुमचो जो प्रॉब्लेम असलो की आमी दोतोराक खंय मेळचे जाल्यार आतां ते हितूर प्रॉब्लेमांत आतां रावपाची गरज ना. बिकॉज विजन हॉस्पिटल म्हापशा जी आसा थंय दोतोर म्हयन्यांतल्यान एकदां भेट दिता. तुमी अपॉइंटमेंट घेवन डेफिनेटली कन्सल्ट करू शकता. तुमचो जर हो क्वेरी असलो की त्यो गुळयो कितक्यो घेवप, सबंद दिसा कितक्यो घेवप, जाल्यार दोतोरान ताजेर सुद्दां कन्क्लुजन आणि सोल्युशन काढला. ऑब्वियसली आता फक्त जर दुयेंस आसा तर ताजी ट्रीटमेंट घेवपाची गरज आसा. तुम्ही मगाशी म्हणालात की रुमेटॉइड आर्थरायटिस आणि अजून एक गोष्ट आपण ऐकतो की ऑस्टिओ आर्थरायटिस. आता ह्याच्यात डिफरन्सेस का, आणि साध्या सोप्या भाषेत सांगा, कारण हे नावं एवढी कॉम्प्लिकेटेड आहेत की जर तुम्ही साध्या सोप्या भाषेत पीपल विल रिअलाइज की हा प्रॉब्लेम आहे आपल्याला. रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये काय होतं की सांधे दुखायला सुरू होतात आणि फ्युजिफॉर्म स्वेलिंग्स येतात, म्हणजे साधारण रताळ्यासारखी दिसणारी अशी बोटं अशी फुगून येतात, सांधे फुगून येतात आणि खूप दुखायला लागतं. त्याशिवाय ताप येतो, कणकण येते आणि रक्तातला रुमॅटॉइड फॅक्टर वाढायला लागतो. त्याला आपण आमवात असं म्हणतो. आमवाताचा म्हणजे किंवा आम संधिवात असं म्हणू, तो रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये होतो. गाऊट हा जो विषय आहे, गाऊट म्हणजे त्याच्यामध्ये युरिक ॲसिड जास्त होतं शरीरातलं, आणि स्पेशली जास्त जे शेलफिश असतात ते खाणाऱ्या लोकांच्या मध्ये आणि अल्कोहोल घेणाऱ्या लोकांच्या मध्ये. मला असं वाटतं की गोव्यामध्ये गाऊट जास्त आहे, कारण ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन इथं जास्त पाहायला मिळतं. आणि त्याशिवाय लोकांचा व्यायाम करण्याकडे कल थोडासा कमी असू शकतो आणि त्यामुळं गाऊट हा व्हायला लागतो. गाऊटनं ते युरिक ॲसिडचे स्फटिक सांध्यामध्ये साठायला सुरू होतात आणि त्यानं इस्पेशली अंगठा, पायाचा अंगठा जो आहे किंवा पायाचा अँकल जॉईंट जो आहे किंवा गुडघ्याकडे त्याचे स्फटिक साठवून ते सांधे सुजायला लागतात. आणि ते बघितल्यावरतीच कळतं की हे गाऊट आहे आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब होतं ते ब्लड टेस्टनं. त्यानंतर आहे ऑस्टिओआर्थरायटिस. ऑस्टिओआर्थरायटिस मी मगाशी सांगितलं की सांधे झिजल्यामुळं, इस्पेशली गुडघ्याचे सांधे झिजल्यामुळं, बिकॉज नी जॉईंट इज अ वेट बेरिंग जॉईंट. तुमच्या शरीराचा पूर्ण भार जो आहे तो गुडघ्यावरती आलेला असतो. जर का तुम्ही ओबेस असाल, म्हणजे जर का वजन जास्त असेल, 50 नंतर झुकलेली स्त्री असेल, म्हणजे तिच्यामध्ये इस्ट्रोजन हार्मोन कमी झालेलं असतं कारण मेनोपॉज झालेला असतो, आणि त्याशिवाय हालचाल कमी असेल, खाणं पिणं अगदी रिच खाणं पिणं असेल की सगळं फॅट जास्त, कार्बोहायड्रेट जास्त, आणि त्याशिवाय अल्कोहोल घेत असतील पुरुष किंवा स्त्रिया, आणि त्यानंतर झोपेचं प्रमाण कमी असेल, तुमची रेस्ट नीट होत नसेल, त्रास टेन्शन्स जास्त असतील, तर सांधे लवकर झिजायला लागतात. आणि आजकाल मोठा प्रॉब्लेम म्हणजे आपण उन्हामध्ये जात नाही, त्यामुळं नॅचरल व्हिटॅमिन डी आपल्याला मिळत नाही. तर ते नॅचरल व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी आपल्याला उन्हात जाणं सुद्धा फार आवश्यक आहे, कारण हे ऑटोमॅटिक तुमच्या त्वचेखाली प्रोसेस होत असतं आणि ते कॅल्शियम बरोबर कंबाईन होऊन तुमचे सांधे झिजण्यापासनं वाचवतं. तर ते सनलाईट एक्सपोजर इज ऑल्सो नेसेसरी, पण ते आपण सनलाईट एक्सपोजर सनब्लॉक आणि सनस्क्रीन लावून बंद करून टाकतो. पण मी अजून एक विचारणार तुम्हाला, उन्हात जायचं म्हणजे दुपारी 12 ते 1च्या दरम्यान नाही नाही नाही, त्याला कोवळं ऊन असलं तरी चालेल. सकाळचं तुम्ही सांगितलं, दोतोरान म्हाका सांगला सकाळी आपलं वताक चल म्हणून. अशें जर जाय जाल्यार आय थिंक एवरीबडी विल गो वॉक बिटवीन 12 to 4 विच इज बॅड, विच इज नॉट नेसेसरी. सो सकाळचं जे कोवळं ऊन असतं बिटवीन आय थिंक 8:30 or 9 o'clock, दॅट इज इव्हन संध्याकाळचं सुद्धा चालू शकतं. जी झुकती सूर्यकिरणं असतात तो सुद्धा सूर्यकिरणाचा डोस आपल्याला पुरेसा होतो. बट तुम्ही सनस्क्रीन इज समथिंग दॅट यू से शुड बी अवॉइडेड. If you are if you are seeking vitamin D3,
मग त्यावेळेला ते लावायला नाही पाहिजे. ओके, बरं. आता युजुअल असं आहे की समबडी हॅज अ नी पेन, समबडी हॅज अ बॅक पेन, समबडी हॅज जॉईंट पेन. आता इज समथिंग विच इज नॉट बॅरेबल. त्याला खूप त्रास होतो. आपलं रुटीन लाईफ पण इज डिस्टर्ब. अशा वेळेला आपल्याला इमिडिएट रिलीफ पाहिजे. आता इमिडिएट रिलीफ तुम्ही म्हणाल की आपली ट्रीटमेंट, तुम्ही जे ट्रीटमेंट देता इज वे डिफरंट दॅन दी अदर ट्रीटमेंट इट इज प्रिस्क्राईब इन होमिओपॅथी. बेगीन जावपाक जाय, फास्ट रिलीफ मेळपाक जाय. कॅन होमिओपॅथी गिव्ह मी दॅट रिलीफ? होमिओपॅथीमध्ये अशी काही औषधं आहेत जी ॲक्यूट डिसिजेसमध्ये म्हणजे तात्पुरता आराम देण्यासाठी सुद्धा वापरली जातात. आणि काही वेळेला असं असतं की पेशंट इतका पेनमध्ये असतो त्यावेळेला आम्हाला मल्टीपॅथीजची गरज भासते. मल्टीपॅथी म्हणजे त्यावेळेला आपण ॲलोपॅथिक पेन किलर्स घेतो, होमिओपॅथिक क्युअरची औषधं घेतो आणि त्याशिवाय आयुर्वेदाचं जे लाईफ सायन्स आहे त्याची सुद्धा मदत घेतो. त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये गुगुळ वगैरे जे काही पदार्थ आहेत ते सुद्धा फार उपयोगी आहेत. तर त्यावेळेला आपण ही तिन्ही पॅथीची मदत एकत्र घेऊ शकतो. पूर्वी असं होतं की एक पॅथी दुसऱ्या पॅथीमध्ये आपण मिक्स करत नव्हतो. परंतु आता पेशंट असे येतात की ज्यांची शुगरची औषधं असतील किंवा बीपीची औषधं असतील, अशी औषधं बंदच करता येत नाहीत कारण ती लाईफ सेव्हिंग असतात. तर त्यावेळेला आम्ही त्याबरोबरच होमिओपॅथी घ्या असा सल्ला देतो, जे पूर्वी अलाउड नव्हतं. तर ते आम्ही आता आमच्या रिसर्चमध्ये जी अशी औषधं आणलेली आहेत की जी बाकीच्या गोष्टींच्या बरोबर सुद्धा आपण ती घेऊ शकतो. करेक्ट. ओके, बरं. आणि दुसरी गोष्ट इज वेन एव्हर जॉईंट पेनचा जर प्रॉब्लेम असेल तर समथिंग दॅट हॅज टू बी अवॉइडेड. आपण काय काळजी घेऊ शकतो, काय प्रिकॉशन्स घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला हा जॉईंट पेनचा आजारच नको? अति काम आणि काहीच काम नाही, ह्या 2 गोष्टी टाळल्या पाहिजेत. ओव्हर एक्झर्शन म्हणजे काही लोक आता शेतामध्ये काम करतात, काही लोक कुली काम करतात, तर त्यांचं अतिकामानं सुद्धा सांधे झिजतात. आणि जे लोक म्हणजे काउच पोटॅटोज म्हणतो आपण त्यांना, नुसते सोफ्यावरती बसून असतात, तर त्यांना त्यांचे सांधे हलतच नाहीत, तर तेही वाईट आहे. तर सगळ्याचा सुवर्ण मध्य आपण काढला पाहिजे. माफक व्यायाम, माफक आहार हे सगळ्याची सुवर्णसूत्री आहे आणि त्यानं आपलं आयुष्य जे आहे हे सुखकर होऊ शकतं. सगळे सांधे कामात ठेवणे आणि त्या अतिकामात पण न ठेवणे आणि त्याशिवाय आपल्या आहारामध्ये थोडकं तेल आणि तूप ह्याचं प्रमाण सुद्धा असणं आवश्यक आहे. अगदी तेल तूप पूर्णतः वर्ज्य केलं तर आपल्या शरीरातली स्निग्धता सगळी निघून जाईल. तर त्याचा बॅलन्स सुद्धा ठेवणं फार गरजेचं आहे. बरं, बिफोर वी एंड द प्रोग्राम मला एक सांगा की आपण जनरली एक लाईफस्टाईल म्हणून जे आपण आता कॉमन मॅनची लाईफस्टाईल पकडूया आपण, असा काही आहे का आपल्याकडे की होमिओपॅथिक डाएट म्हणा, अप्रोच और मे बी सम रेजिम टू बी फॉलोड सो दॅट वी कॅन बी हेल्थी अँड अवॉइड ऑल द डिसीजेस दॅट आर देअर अवेलेबल टुडे? होमिओपॅथीमध्ये कॅल्शियमला पर्याय म्हणून काही औषधं आहेत जी कॅल्शियमच्या पासूनच तयार झालेली असतात, पण दे आर इन द व्हेरी लो डोस. तर तशी औषधं तुम्ही कायम घेऊ शकता. आणि त्याशिवाय रिजिम म्हणजे आपण डाएट जे काय म्हणतो ते मी कायम सांगते त्याप्रमाणे आपलं जे रिजनल आहार जो आहे तो रिजनल आहार आपण घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये फळं आली पाहिजेत, त्याच्यानंतर सॅलड्स म्हणजे कच्च्या भाज्या आल्या पाहिजेत, पण त्या अतिप्रमाणात पण घेऊन उपयोग नाहीत. सॅलडचं प्रमाण जेवढं आपल्या ताटात असतं तेवढंच असलं पाहिजे. फुल सॅलड कॅनॉट बी युअर कम्प्लीट मील. तर त्याबरोबर कार्बोहायड्रेट्स पण असले पाहिजेत, प्रोटीन्स पण असले पाहिजेत, थोडक्या प्रमाणात फॅट्स पण असले पाहिजेत. समतोल आहार हा जो आहे हा सगळ्या आजारांच्या मध्ये आपल्याला तावून सुलाखून बाहेर काढतो. तर आहार, विहार आणि आपले विचार ह्या 3 गोष्टींची सुसूत्रता असणं हे फार आवश्यक आहे. सगळ्या आजारांमध्ये ती फायद्याची आहे आणि त्याचा आपण खरोखरच अवलंब केला पाहिजे. दोतोर, खरंच आय वुड से देव बरें करूं, तुम्ही आमच्या स्टुडिओन आयले आणि आमकां ही माहिती दिली. मोर इम्पॉर्टंटली बिकॉज म्हाका आयज पर्यंत खबर नासलें की ऑल दीस 2-3 ट्रिटमेंट्स वांगडा करून आमी एका पेशंटाक क्युअर करूं शकता. वेदर इट इज होमिओपॅथी, लिटल हेल्प ऑफ एलोपॅथी, लिटल हेल्प ऑफ आयुर्वेदा ऑल्सो. आणि दोतोराक तर सांगपाची गरज ना, वेगवेगळी ती योगा एक्सरसाइज तर कराच म्हणटा, बट योगा सुद्धा मातशे नियमितपणे करा म्हणटा. आणि वताक भायर सरात, बिकॉज जॉईंट पेन जर तुमकां अवॉइड करपाचें आसा जाल्यार वताक वचपाची गरज आसा. वताक केन्ना जाल्यार दनपारां 11-12 नंतर न्ही, तर इधर सकाळीं नाल्यार सांजचे, जेणे करून आमी मातशी आमची स्कीन वायब्रंट दवरतले अँड मोर इम्पॉर्टंट जॉईंट पेन्स आमचे सारके पयलीं अवॉइड करतले. दोतोर जेन्ना जेन्ना येता तेन्ना वेगवेगळी म्हायती दिता आणि ऑब्वियसली आमकां
भलायकी विशयी एक वेगळे नवं चैतन्य दिता, हितूर कांयच दुबाव ना. दोतोर ऑब्वियसली जर तुमकां केन्नाय कन्सल्ट करपाक जाय जाल्यार दोतोर बेळगावी तिचे स्वताचे क्लिनीक आसा, थंय ती बसता. बट तुमचो जर प्रॉब्लेम आसा की आमकां बेळगावी वचपाचें ना, आमकां गोंयानूच जर कन्सल्ट करपाक जाय जाल्यार दोतोर विजन हॉस्पिटल म्हापसा हांगासर भेट दिता. म्हयन्यांतल्यान एकदां ती स्वता येता हांगासर आनी ती कन्सल्ट करता. प्रायर अपॉइंटमेंट घेवन तुमी तांकां मेळों शकता. आनी जर तो तुमचो कितें आजार विकार कितें आसा तो तिच्या कडेन बसोन भेट दिवन क्युअर करूं शकता. एक हांव सांगूं शकता फॉर शुअर, दोतोर फक्त तुमकां ट्रिटमेंट आनी गुळयोच दिवचे ना, पण आय थिंक लायफ मंत्राय दितली, आरोग्य मंत्र दितली. ह्या एका हेजेर हांव ही कार्यावळ सोंपयता. दोतोर, थँक्यू व्हेरी मच फॉर जॉयनिंग अस ऑन दिस प्रोग्राम. थँक्यू. आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटू. तुमचे जर कितें विशय आसा जाल्यार ऑब्वियसली आमकां कमेंट सेक्शनान टॅग करा, मार्क करा. तुमकां जर दिसता एक वेगळो विशय घेवपाची गरज आसा जाल्यार डेफिनेटली आमकां तो विशय थंयसर कमेंट बॉक्सान घाला. आमी तो विशय डेफिनेटली दोतोरा कडेन डिस्कस करतले. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.